नमस्कार विद्यार्थी मित्र, आपण मागच्या व्हिडिओमध्ये चालू पूर्ण वर्तमान काळातील वाक्य इंग्रजीमध्ये कशा प्रकारे करतात ते पाहिले. आता आपण साधा भूतकाळ म्हणजे काय पाहू. साधा भूतकाळ. साध्या भूतकाळाला इंग्रजीमध्ये सिंपल पास्ट टेन्स असे म्हणतात. आता आपण एक मराठीमध्ये कर्त्यांचा चार्ट पाहू व त्यामध्ये क्रियापद वापरून पाहू व त्या आधारे त्या साध्या भूतकाळाची वाक्य तयार करू. एकवचनी व अनेकवचनी. एकवचनी व अनेकवचनी. यामध्ये भेटणे हे क्रियापद आपण घेऊ. मी भेटलो. आम्ही भेटलो. तू भेटलास. तुम्ही भेटला. तो भेटला. ती भेटली. ते भेटले व ते त्या ती भेटले. यावरून तुम्हाला असे समजले असेल की क्रियापदाचे शेवटचा ने हा प्रत्यय जाऊन लो, ला, लास, त्यानंतर ले, ल्या, ली, लो, ल्यास यांपैकी एखादा प्रत्यय आलेला आहे. यावरून आपण साध्या भूतकाळाची व्याख्या अशी तयार करू शकतो की जेव्हा एखाद्या वाक्यातील क्रियापदाला लो, ला, ली, ले, ल्या, लास यांपैकी एखादा प्रत्यय येतो तेव्हा ते विधान साध्या भूतकाळातील असते. व्याख्या पुन्हा एकदा पाहू. जेव्हा एखाद्या वाक्यातील क्रियापदाच्या शेवटी ला, ली, ले, ल्या, लास यांपैकी एखादा प्रत्यय येतो तेव्हा ते वाक्य साध्या भूतकाळातील असते. उदाहरणार्थ आपण एक वाक्य पाहू. भारत प्रगतशील भारताने प्रगती केली. भारताने प्रगती केली. या विधानामध्ये बघा क्रियापदाच्या शेवटी ली हा प्रत्यय आलेला आहे त्यामुळे हे विधान साध्या भूतकाळातील आहे. आपण अजून एक वाक्य घेऊ. राजू घरी गेला. या वाक्यामध्ये बघा क्रियापदाच्या शेवटी ला हा प्रत्यय आलेला आहे त्यामुळे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. ओके, इथे आपण थांबू. या पुढील घटक पुढील व्हिडिओमध्ये पाहू.